मित्रांनो बघा काय करवंद लागली आहेत, मस्तपैकी पिकली आहेत। आता मी करवंद खातोय, काढतोय, खातोय। हेच खरं गावचं सुख आहे। खूप छान लागत आहेत। हे सुख फक्त गावाला आल्यावरच मिळतं। भरपूर पिकली आहेत, खूप सारी पिकली आहेत वरती। आता मी काढतो आणि खातो भरपूर। नमस्कार मित्रांनो, मी सुधीर गावडे, गावडे गझली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो। तर मित्रांनो, मी आलो आहे आता काजूच्या रानात। काजू आता तर संपलेले आहेत, कुठे कुठे दिसत आहेत तुम्हाला दाखवतो बघा, झूम करून थोडे दिसत आहेत का। आता काजूचं पीक आता संपत आलेलं आहे। मी जस्ट असा चक्कर मारण्यासाठी आलो होतो, तुम्हाला दाखवतो। आता दिसत असतील तर पडले वरती, तर पडलेले आहेत, वरती काही दिसत नाही आहेत खाली। आणि हे बघा, हे कोकमचं झाड आहे। हे बघा, हे कोकम आहेत। काजू पडलेले तर हे बघा, हे बघा असे पडलेले आहेत। हे बघा, ही काजूची बी आहे, अशी ती पिकल्यानंतर गळून खाली पडते। पण आता कोण जास्त लोक उचलत नाही, कारण आता हा सीझन एंड झालेला आहे बऱ्यापैकी, ऑलमोस्ट बऱ्यापैकी नाही, ऑलमोस्टच एंड झालेला आहे। तर मी आपला जस्ट आलेलो इकडे, तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ दाखवतो बघा। कसं लहान नजारे आहेत बघा, कसं ग्रीन आहे। मे महिना आहे आणि कोकणामध्ये बघा अजूनही पूर्ण भागामध्ये ग्रीनरी आहे। सगळीकडे बघाल तिकडे ग्रीनच आहे। हे आता जूनच्या 15 तारीखपर्यंत सगळं पूर्ण हिरवं गार होणार होता। बघा, हे आता मे मध्ये असं आहे हे चित्र बघा। मे मध्ये एवढा कडक उन्हाळा असून सुद्धा इथे झाडांच्या मुळाशी मुबलक पाणी आहे। आणि पाणी असल्यामुळे इथे अजूनही झाडं हिरवी गार आहेत बघा। हे घनदाट जंगल आहे। कसं तुम्हाला दाखवतो, या झाडावरती 2 फणस आहेत केवढे मोठे, वरती फांदीवरती एक हे बघा दिसत असेल तर झूम करतो बघा। हा बघा, इथे एक आहे आणि वरच्या फांदीवरती बघा दिसत असेल तर, हा बघा वरच्या फांदीवरती इथे एक आहे। पण हे पावसामध्ये पिकणार, अजून थोडे ते कच्चे आहेत, पूर्ण तयार झालेले नाही आहेत, किंवा ऑलमोस्ट मेच्या एंडिंगला पिकतील, एक्झॅक्ट सांगू शकत नाही। कारण फणसाचं काय पटकन असं कळत नाही किंवा पिकेल काय, तो झाडावरून काढल्यानंतरच कळतो, किंवा झाडावर तो जाणकार माणूस आहे तोच सांगू शकतो की आपणच केव्हा विकू शकतो। तर मित्रांनो बघा, काय नजारे आहे मस्तपैकी ग्रीनरी। मित्रांनो, मी आता चाललो आहे या रानातूनच खाली, मस्त नजारे आहेत बघा, छान। आणि इथेच खालच्या बाजूला माझं गाव आहे, तुम्हाला दाखवतो वरून, एकदम मस्त दिसतं। मला वरती जाऊन थोडं बघतो, चढता येतं का इथून। काजूची बोंड कशी लागलेली आहे झाडाला ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो। ते बघा, काजूची झाडं आहेत इथे, मी एका झाडावरती बघितलेली 2-3 बोंड आहेत। काजूचं झाड
आत्ता काजूचा सीझन संपलेला आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा किती खालच्या बाजूला एक आहे काजू. हे बघा, हे असं आता एंडिंगला मिळेल तुम्हाला. आता ऑलमोस्ट संपलेलाच सीझन आहे म्हणा तुम्ही. दाखवतो वरती झाडावरती पण एक मला दिसतोय काजू. कुठे गेला तो? हां, हे बघा मित्रांनो, 2 आहेत. दिसले का तुम्हाला? हे बघा, 2 पूर्ण तयार झालेले आहेत. तर ऑलमोस्ट सीझन संपलेला आहे. शेवटचे आहेत. आता ते मी काढतो, मग तुम्हाला दाखवतो मी. चला मित्रांनो, खाली गावामध्ये सत्यनारायणची पूजा असल्यामुळे तिथे लाऊडस्पीकर चालू आहे. तर त्याचा आवाज येत असल्यामुळे कॉपीराईटचा इश्यू येत होता. म्हणून मी हा इथून आवाज म्यूट करून माझ्या स्वतःच्या आवाजामध्ये मी हे रेकॉर्डिंग करत आहे. कारण काही मी व्हिडिओ टाकला होता पण तिथे कॉपीराईटचा इश्यू आला, म्हणून व्हिडिओ मी डिलीट केला आणि हा पुन्हा व्हिडिओ टाकतो आहे. तर मित्रांनो, हा सगळा परिसर माझ्या गावाचा आहे खालचा. बघा, इथून माझं पूर्ण गाव खाली आहे आणि हा परिसर बघा, आजूबाजूने पूर्ण जंगल आहे मित्रांनो, पूर्ण जंगल आहे. हा असे इथून रस्ता खाली जातो माझ्या घराकडे आणि इथूनच आम्ही जात असतो. हा थोडासा रस्ता खराब झाला आहे कारण इथे पाऊस जास्त पडत असल्यामुळे पाण्याचा झोत वरून खाली येतो आणि हा रस्ता वाहून जातो. आणि प्लस वरती चिरेखणी असल्यामुळे मोठ्या हेवी लोडेड गाड्या जातात वरून, त्यामुळे हा रस्ता थोडाफार खराब होतो. तर बघा, हा समोर असा हा नजारा आहे. बघा, हे माझं दिसतंय समोर गाव आहे. खाली चारी बाजूने डोंगर आहे. हे बघा मित्रांनो, एकदम छान असा नजारा आहे. पावसात तर अति सुंदर दिसतंय कारण सगळं या साईडला पूर्ण हिरवंगार झालेलं असतं मित्रांनो. आता बघा, मेचा मध्यवर्ती आहे म्हणजे एप्रिल एंड आहे, तरी पण बघा इकडे सगळीकडे हिरवंगार आहे. बघा, पूर्ण हिरवंगार आहे या साईडला पूर्ण. आणि हा बघा, वरून रस्ता असा खाली येतो. हे बघा, आणि हा इथून असं खाली जायचं सरळ. हे बघा, खाली महापुरुषाचं मंदिर आहे. इथे पूजा आहे सत्यनारायणाची. त्याच लाऊडस्पीकरचा आवाज येत असल्यामुळे मला हे पुन्हा आवाजामध्ये रेकॉर्डिंग करून टाकावं लागतं आहे. तर समजून घ्या मित्रांनो, कारण आपण आत्ताच चॅनलला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे हे प्रॉब्लेम येत राहणार आहेत. हे बघा, समोर माझं घर दिसतं आहे. ती वरती सिंटॅक्स टाकी लावली आहे, त्याच्या समोरचंच ते माझं घर आहे. तुम्हाला दाखवेनच मी आता घर. बघा मित्रांनो, असं समोर दिसतं. आजूबाजूने पूर्ण जंगल आहे आणि प्रत्येक घराच्या बाजूला माडाची झाडं आहेत मित्रांनो. हे बघा, इथून असं सरळ खाली जायचं. हे बघा, आजूबाजूला सगळी काजूची पण झाडं आहेत. पण आता सीझन ऑलमोस्ट संपलेला आहे. ज्यावेळी मी मार्च एप्रिलमध्ये मी गावाला येईन ना, त्यावेळी तुम्हाला नक्की दाखवेन की किती भरघोस असे काजू लागले असतात झाडाला आणि ते दिसतं कसं एकदम छान दृश्य दिसतं ते. हे बघा, खाली महापुरुषाचं मंदिर आहे. हे बघा, इथेच कार्यक्रम चालू आहे मित्रांनो, त्यामुळे मला हे पुन्हा रेकॉर्डिंग करून टाकावं लागतं आहे. तर प्लीज समजून घ्या. की बघा, इथून सरळ खाली जायचं. समोर गेल्यानंतर हे बघा, खाली ब्राह्मण भोजन बनवत आहेत कारण दुपारी सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर सगळ्यांना जेवणाचा प्रसाद असतो. तर ते सगळे लोक गावातले सगळी मंडळी जेवणासाठी दुपारी येतात आणि मग तिथं प्रसादाचा आनंद घेतात. तर हे बघा मित्रांनो, इथून असं सरळ हा माझं गाव खाली आहे. बघा, इथून हे बघा पूर्ण जंगल आणि समोर जे आंब्याचं झाड दिसतंय, हे हापूस आंब्याचं झाड आहे आणि त्याला भरपूर आंबे लागले यावर्षी. हे अशी 1-2 झाडं असतील की भरपूर आंबे लागले त्या झाडाला, कारण यावर्षी हापूस आंबा खूपच कमी आहे. पण हे तर झाड खूप आंब्याने भरलेलं आहे. बघा, पूर्ण सगळीकडे हापूस आंबे लागलेले आहेत. पण ते आपलं नाही मित्रांनो, ते दुसऱ्यांचं आंब्याचं झाड आहे. तर हे बघा, या झाडावर पूर्ण असे आंबे लागलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप आंबे लागले आहेत. हे बघा,
यावर्षी हापूस आंबा बघायला मिळत नाही. हे बघा इथे सत्यनारायणाची महापूजा आहे, त्यामुळे इथे लाऊडस्पीकरचा आवाज असल्यामुळे ते बंद केलेला आहे आवाज. हे बघा मित्रांनो, हे बघा हे मंदिर आहे. हे बघा कार्यक्रम इथे चालू आहे. हे बघा इथून आता खाली जायचं आपल्या घराकडे. तर मित्रांनो हा असा आहे परिसर. हे बघा इथून आपली घरं चालू होत आहेत आणि जे समोर असे जवळजवळ घर आहेत आपल्या कोकणामध्ये. आणि आपल्या समोरच आपलं जे घर दिसतं आहे हे समोरच आहे. हे बघा हे जे मध्ये दिसतं आहे ना हे घर आपलं आहे. हे बघा असा रोड आहे. हे बघा असा परिसर आहे. मित्रांनो हा माझा चुलत भाऊ आहे आणि ही त्याची मिसेस आहे. हे कायमची इथेच राहत असतात आणि आम्ही फक्त सीझनला येतो. आपण माझ्या एका चुलत भावाचंच घर आहे दुसऱ्या. आमचं हे असं पूर्ण असं हे घराचा परिसर आहे हा असा. तर हे दोघे इथे कायमचे स्थायिक असतात. आम्ही फक्त सीझनला येतो आणि गणपतीला मे महिन्यामध्ये. तर एकंदरीत हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.